कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. मातोश्री सरोजा बाळा देसाई मेमोरियल ट्रस्टातर्फे जागतिक महिला दिन साजरो. कारवार. जागतिक महिला दिनाच्या निमित्तान कारवारच्या शुभलक्ष्मी अपार्टमेंट सभागृहात मातोश्री सरोजा बाळा देसाई मेमोरियल ट्रस्टातर्फे विशेष कार्यक्रम आयोजित केलो. आपल्या घरात सासू सासऱ्याची प्रेमान सेवा करते. सरकारी पगार वा पेन्शन न घेता घरगुती जबाबदारीन सांभाळच्या अशा 7 सुना विद्याश्याम देसाई, सीमा गजेंद्र मडिवाळ, प्रिया प्रशांत देसाई, आशा किशोर मेत्री, निकिता बाळकृष्ण ठाकरकर, प्रियांका पांडुरंग टक्कर आणि स्वाती विनोद साधेकर हेमका स्मृतिचिन्ह देऊन सन्मान केलो. या महिला दिनाच्या कार्यक्रमाचे उद्घाटन निवृत्त शिक्षिका पुष्पा नाईक आणि ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय ब्रह्मकुमारी कविता बहीण हेमी केले. यावेळार निवृत्त शिक्षिका पुष्पा नाईक हेमी सांगले की मातोश्री सरोजा बाळा देसाई ट्रस्टान महिला दिनाच्या निमित्तान अतिशय अर्थपूर्ण कार्यक्रम आयोजित केला. आजकाल बऱ्याच वेळा ज्येष्ठ नागरिकांक वृद्धाश्रमात दवरतात. अशा वेळार घरातल्या महिलांक ज्येष्ठालो आदरान सेवा करणं, तेमगेलो मान राखचो ही खूप अभिमानाची गोष्ट आसा. हे इतरांसाठी मार्गदर्शक ठरतले असे सांगून तेमी सगळ्याक महिला दिनाच्या शुभेच्छा दिले. यावेळार ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय ब्रह्मकुमारी कविता बहिणीन महिला दिनाच्या निमित्तान महिलाच्या योगदानाबद्दल 4 गोष्टी उलोप केले. यावेळार ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय ब्रह्मकुमारी कविता बहिणी ट्रस्टातर्फे सन्मान केलो. निवृत्त सरकारी शिक्षिका सुधा आयगल आणि बाळा मामा हेमी बी उपस्थित राहून शुभेच्छा दिले. कार्यक्रमात ट्रस्टाचे संस्थापक नरेंद्र बाळा देसाई हेमी स्वागत करणं, महिला दिनाच्या शुभेच्छा दिली. यावेळार आपली आई सरोजा हेमगेली याद काढणं, सगळ्यान आपल्या आई बाबालो आदरान सांभाळ करूक जाय आणि महिलांचो सन्मान करूक जाय असे आवाहन केले. यावेळार व्यासपीठाचेर इनर व्हील क्लबचे अध्यक्ष रोजलिन फर्नांडिस, ट्रस्टाचे कार्यदर्शी नेहा नरेंद्र देसाई, ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय ब्रह्मकुमारी कविता बहीण, निवृत्त शिक्षिका सुधा ऐगळ, पुष्पा नाईक तसेच जनपर सेवा समिती देवती शिट्टा बाडचे उपाध्यक्ष दीपाली डी नाईक तसेच बाळामामा उपस्थित आशिल्ले. या कार्यक्रमात हर्षिता नाईक हेमी स्वागत केले तर प्रदीप राणे हेमी आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि महिलांसाठी मनोरंजनात्मक खेळाचे आयोजन फर्नांडिस हेमी केले. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. सरकारी जागेचेर उबारिल्ल्या रिसॉर्ट आणि हॉटेलाक बंद करतो सरकारी सील. कारवार. गोकर्ण हिंगा नाडू मास्करी वाठारांतल्या समुद्र किनाऱ्याच्या सरकारी जागेचेर उबारिल्ल्या रिसॉर्ट आणि हॉटेल हटोवच्या ऐवजी सोमाराक तेमकां बंद करतो सरकारी सील लायलो. सोमाराक सकाळच्यान हटाव कारवाईक स्थानिकांच्यान आंदोलन जावची शक्यता आशिल्ल्यान कुमटा उपविभागीय अधिकाऱ्यान 9 मार्च सकाळी 10 ते 10 मार्च सकाळी 10 पर्यंत निषेधाज्ञा जाहीर केल्ल्यान मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त केलो. एकूण 52 अनधिकृत बांदकाम असून त्यापैकी 24 मालकान न्यायालयात स्वखर्चान बांदकाम हटोवची मुदत मागिली. त्यानुसार प्रमाणपत्र दिवच्या अटीचेर तात्पुरती स्थगिती दिली. सोमाराक 11 रिसॉर्टाक तात्पुरती स्थगिती दिली आणि बाकी रिसॉर्टाचेर कारवाई जावची अपेक्षित आशिल्ले, पण
स्वयंस्फूर्तीन हटोवचे तयारी दाखयल्ल्यान तोपर्यंत कसली हालचाल जावूं जायना म्हण सरकारी सील केल्ले आसात. हटाव कारवाई थांबोवच्या मागणीसाठी काही स्थानिकान रस्त्याचेर बसून आंदोलन केले. या वेळार 2 महिला बेशुद्ध पडली. तेमकां तात्काळ रुग्णवाहिकेंतल्यान गोकर्ण प्राथमीक आरोग्य केंद्रात दाखल करून उपचार केले. बांदकाम मालकान स्वयंस्फूर्तीन बांदकाम हटोवच्यासाठी वेळ मागिल्ल्यान न्यायालयान अटीसह मर्यादित मुदत दिली. ठरयल्ल्या कालावधीत तेमी स्वताच बांदकाम हटोवचे आवश्यक आसा. ನೀವು ಐ ಪಿ ಸೆಟ್ ಮಾಡಿ ಎಲ್ಲ 28 ಜನಕ್ಕೆ ಸ್ಟೇ ಸಿಕ್ಕದು. ಬಾಕಿ ಬಡವರಿಗೆ ಎಂತ ಮಾಡಬೇಕು? ಅದು ನಾವು ಈ ಹತ್ರ ಕೇಳಿದೆ ನಿನಗೆ. ಅದು ನಮ್ಮ ಹೆಸರಿಲ್ಲದೆ ಕಟ್ ಮಾಡೋದಿಲ್ಲ, ಅದು ಕಟ್ ಮಾಡ್ಕೋಬೋದ. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. गणेशगुडी हिंगा महिला दिनाचो कार्यक्रम उत्साहात पार पडलो. कारवार जागतिक महिला दिना निमित्तान कॅनरा बँक देशपांडे आरसेट संस्था हळियाळ विस्तार शाखा जोडा हेमगेल वतीन गणेशगुडी हिंगा महिला दिनाचो कार्यक्रम उत्साहात पार पडलो. वनसुम महिला मंडळाची अध्यक्ष श्रीमती मंजुळा राजशेखर हेमी दिव पेटोवन कार्यक्रमाचे उद्घाटन केले. योजना अधिकारी अशोक सूर्यवंशी हेमी महिला दिनाचो इतिहास आणि त्याचे महत्त्व स्पष्ट केले. डॉक्टर प्रियांका केपीसी रुग्णालय आणि PDO लीला नाईक हेमी महिलांचे समाजातले योगदान अधोरेखित केले. कार्यक्रमात वेगवेगळ्या खेळांचे आयोजन करून विजेता महिलांक बक्षीस वितरण केले. या कार्यक्रमात 80पेक्षा जास्त महिलांनी सहभाग घेतलो. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.